माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा निकाल आपल्याला समोर आलेला पाहायला मिळतो। माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं जे भाजपचे उमेदवार आहेत विक्रांत सावंत हे सर्वाधिक मताधिक्य घेऊन या ठिकाणी विजयी झाल्याचं पाहायला मिळतं। त्याचबरोबर माझगावातनं अपक्ष उमेदवार जितेंद्र गावकर हे यांची रिक्षा सुसाट असल्याची बघायला मिळालं। त्याचबरोबर ओटवण्यातनं उत्कर्ष गावकर विजयी झालेत। आपल्या सोबत विक्रांतजी आहेत। विक्रांतजी काय पहिली प्रतिक्रिया द्याल? नमस्कार सगळ्यांना। ही जीत ही सन्मान्य नितेशजी राणे साहेबांच्या विचारांची जीत आहे, ही महायुतीची जीत आहे, ही भाजप आणि शिवसेनेच्या केलेल्या मेहनतीची जीत आहे, सन्मान्य नारायणरावजी राणे साहेबांची जीत आहे, सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेबांची जीत आहे। ही जीत त्या सर्व कार्यकर्त्यांची आहे ज्यांनी इतके दिवस इतकी मेहनत घेतली। जिल्हा परिषदेतला हा निकाल स्पष्ट झालेला आहे। माझगाव जिल्हा परिषदेतनं उत्कर्ष गावकर ज्या चराटे पंचायत समितीच्या उमेदवार होत्या त्या विजयी झालेल्या आहेत। त्याचबरोबर जितेंद्र गावकर हे अपक्ष उमेदवार चराटे म्हणजे ओटवणे पंचायत समितीनं विजय झालेत। आणि सगळ्यात मोठा विजय म्हणजे सर्वाधिक लीड जवळपास प्राथमिक माहिती जी मिळते ती 3,500पेक्षा अधिकच्या लीडनं विक्रांत सावंत हे भाजपचे उमेदवार विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे। मोठा विजय हा माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातला भाजपचा महायुतीचा पाहायला मिळतो। मात्र दुसरीकडे माझगाव पंचायत समितीत भाजपला धक्का सुद्धा मिळालेला आहे। अपक्ष उमेदवार जितेंद्र गावकर जे आहेत ते या ठिकाणी विजयी झाल्याचं पाहायला मिळतं। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल विनायक कोकण 7 लाईव्ह।